अरे मुलांनो, इकडे कुठे आज? माझी आठवण कशी काय आली बरं तुम्हाला? अहो सर, असं समजलं की तुम्ही गणितात एक्सपर्ट आहात. आम्हाला जरा गणिताच्या हिंट्स हव्या आहेत. माझा दादा म्हणाला सरांना जाऊन भेट, म्हणून आलो आहोत आम्ही दोघे. अरे हो, गणित तर माझा हातचा मळ आहे. काय प्रॉब्लेम आहे? लगेच मदत करतो, सांगा पाहू. सर, मला गणितामधील वर्ग आणि वर्गमूळ फार अवघड जातात. जरा शिकवाल का कसे असतात ते? सर प्लीज प्लीज आम्हाला मदत करा ना प्लीज. अरे बाळांनो, घाबरू नका, गणित खूप सोपं असतं. आज मी तुम्हाला माझ्या गणिताच्या दवाखान्यात घेऊन जातो. चला, आणि तिथे सर्व सांगतो. हा पहा, हा आहे माझा गणिताचा दवाखाना. इथे खूप इन्स्ट्रुमेंट आहेत, गणिताचे विविध प्रकार आहेत आणि युक्त्या सुद्धा आहेत माझ्याकडे. बरं, अय्या, गणिताचा दवाखाना, किती मजा येणार आहे आपल्याला गणित शिकायला. सर, आम्हाला वर्ग आणि वर्गमूळ सांगा ना, कसे असतात ते. समजत नाही होती संकल्पना. हे पहा, आता 45चा वर्ग कसा करायचा. एकक स्थानी 5 आहे, 5चा वर्ग 25 आणि दशक स्थानी 4 आहे. 4च्या नंतर आपण कोणता अंक लिहितो? 5. 4 पंचे 20 यांचा गुणाकार करायचा म्हणजे 2025. 45चा वर्ग आला 2025. अरे वा, इतकं सोपं असतं. आता मी 35चा सांगू का सर? 5चा वर्ग 25 आणि 3च्या पुढे काय येतं बरं? 4. 3 चोक 12 म्हणजे 35चा वर्ग 1225. असंच ना हो? हे आता माझा नंबर. हा, तर मी बरं कोणता सांगू? 65च्या शेवटी काय असते? 5. 5चा वर्ग 25 आणि दशक स्थानी 6. 6च्या पुढे 7. 6 7 42 म्हणजे 4225. बरोबर ना सर? एकदम बरोबर मुलांनो, खूप हुशार आहात. लगेच समजलं तुम्हाला. आता उर्वरित घटक आपण उद्या घेऊया. आज मला जरा दवाखान्यात जायचंय, माझी तब्येत बरी नाही. आणि उद्या राहिलेली गणित भरपूर सराव करून या. धन्यवाद सर, तुम्ही शिकवलेलं माझ्या लगेच लक्षात आलं. मी तर रोज तुमच्याकडे येणार. करा आम्हाला. थँक्यू, बाय, टेक केअर. काळजी घ्या, लवकर दवाखान्यात जावा. हो सर, लवकर परत या. आम्हाला अजून खूप काही शिकायचंय. उद्या मी नक्की येतो.